नमस्कार मित्रांनो, गौतम बिरांजे ब्लॉग या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो। आज आपण खासबागच्या खाऊगल्लीत इथे आलेलो आहे। तर आता आपण आहोत कोल्हापूर येथील प्रसिद्ध असलेल्या खासबागच्या खाऊगल्लीत। तर आपला हा खासबागच्या खाऊगल्लीमध्ये असणार दुसरा व्हिडिओ आहे। याच्या आधी व्हिडिओ केलेला आहे आपण दावणगिरी लोणी डोसा, त्याची व्हिडिओची लिंक पण तुम्हाला आय बटनमध्ये देतो मी, तर तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता। मित्रांनो, आज आपण खाऊगलच्या या गल्लीमध्ये असताना आपण आज विशेष असा नॉनव्हेज प्रकार बघणार आहोत, जो खूपच प्रसिद्ध आहे। मूळचा तुर्की देशातला असलेला हा खाद्यपदार्थ आज आपल्या इथेही मिळतो। खासबाग खाऊगल्लीमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला अगदी थोड्या अंतरावरच उजव्या हाताला दिसतो तो म्हणजे शावरमा, द शावरमा किंग या नावाने प्रसिद्ध असलेला हा स्टॉल आहे। या स्टॉलला तुम्ही भेट देऊ शकता। तसेच इथे बघू शकता की शावरमा कसा बनतो। हे जे दिसते तुम्हाला ते चिकनचे पीसेस आहेत, जे त्यांनी मॅरिनेट करून ठेवलेले आहेत। हे मॅरिनेट करायला 3 ते 4 तास लागतात। त्याच्यानंतर ते त्यांनी हुकाला एका अडकवलेले आहेत आणि आगीसमोर बघू शकता तुम्ही ते छोटे छोटे पीस करत आहेत। ते शॉर्मामध्ये टाकण्यासाठी ते पीस करत आहेत आणि याची मॅरिनेटची पद्धत पण खूप चांगली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता। आणि याचे मसालासुद्धा आजकाल बाजारामध्ये मिळतात, तर ते मॅरिनेट तुम्ही घरीही असं करू शकता। जसं तंदूरचे मिळतं आपल्याला ओव्हन, त्यामध्ये पण तुम्ही करू शकता। बघू शकता चिकनचे चांगले चांगले पीसेस आहेत आणि बघू शकता तुम्ही हे असे छोटे छोटे पीस काढलेले असतात त्यांनी। हे ब्रेड आहेत आणि ते ज्यांनी कट करून घेतले त्याच्यामध्ये त्यांनी कोबीज, बीट आणि थोडा कांदा मिक्स केलेला आहे। त्याचे बारीक बारीक तुकडे करत आहेत ते, ह्याच्यामध्ये ते मिक्स करून त्या ब्रेडमध्ये भरतात। तुम्ही बघू शकताय असं ब्रेडमध्ये भरायचं। ह्याच्यामध्ये त्याला त्यांनी मेयोनीज लावले आणि शेजवान सॉस लावला आहे। परत त्यांनी वरनं मेयोनीज टाकले आणि थोडा शेजवान सॉस टाकला आहे आणि पूर्णपणे असं हलवून घ्यायचं। बीट, कांदा, पत्ताकोबी खायला पण एकदम भारी वाटते ते, म्हणजे मेयोनीज संग खायला भारी वाटते ते। तर तुम्ही बघा ते कसं बनवतात आता। तर चला मित्रांनो, आपल्यासाठी देखील शॉर्मा तयार करून घेऊ। त्याने ब्रेड घेतला आहे, त्यामध्ये मेयोनीज आणि शेजवान चटणी लावलेली आहे, आणि आता चिकनचे जे स्लायसेस आहेत ते त्यांनी कट करून घेत आहेत। हे बघा त्यांनी कट करत आहेत चिकनचे छोटे छोटे पीस, आणि बघण्यासाठी पण खूप चांगलं वाटते मित्रांनो चिकनचे पीस। आणि इथं खूपच गरमी आहे, गरम वाटते इथं। अशा प्रकारे ते कट करतात। हे छोटे छोटे पीस करून आपल्या एकच शॉर्मासाठी आपण स्पेशल सांगितलं आहे ते करत आहेत। असं छोटे छोटे पीस त्यांनी काढलेले आहेत, त्याला अजून छोटे करत आहेत पीस, अजून त्याला बारीक करत आहेत। हे असं बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये पत्ताकोबी थोडा टाकला, थोडे कांदा थोडा, आणि हे बीटचे छोटे छोटे तुकडे करून ठेवले त्याने आधीच। याच्यामध्ये अजून ते बारीक करत आहेत आणि बघण्यासाठी पण खूपच छान वाटते मित्रांनो। हे बघायला पण भारी वाटते, खायला पण भारी वाटते। अशा प्रकारे ते तुम्ही बघू शकताय। हा ब्रेड आहे, ह्याच्यामध्ये ते भरतात आता जे स्लायसेस आहेत ते असं पूर्णपणे भरल्यानंतर त्याच्यावरती अजून मेयोनीज आणि शेजवान चटणी टाकलेले, हे सगळं मिक्स करता येते आता ब्रेडमध्ये। हे असं ब्रेडमध्ये मिक्स करून ते दिलं आहे आपल्याला, चालत आहे। आपला शॉर्मा आपला तयार झालेला आहे। तर आता त्यांनी शॉर्मा आपल्याला तयार करून दिलेला आहे, तर ते आपण खाऊन बघू। तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा।